गाठ असो कोणतीही नका करू दुर्लक्ष, करा उपचार आधी नाहीतर व्हाल कॅन्सरचे भक्ष। SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग, SSPM कॅन्सर सेंटर, महात्मा फुले योजनेअंतर्गत कर्करोग तपासणी आणि उपचार पूर्णपणे मोफत। संपर्क 74 990 49 561 आणि 74 996 91 705। SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे, SSPM कॅन्सर सेंटर। काल महाराष्ट्राच्या आणि देशाच्या दृष्टिकोनातून एक धक्कादायक घटना त्र्यंबकेश्वर मंदिरात झाली। 12 ज्योतिर्लिंग मधलं आपलं एक जे ज्योतिर्लिंग आहे, आपल्या महादेवाचं स्थान आहे। लाखो करोडो भक्त तिथे येतात, नतमस्तक होतात। प्रत्येक हिंदू धर्मियाचं आस्थेचं ठिकाण आहे ते। आणि त्या त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये काल जबरदस्ती चादर टाकण्याचा प्रयत्न झाला। तिथून येणारा उरूस तो दरवर्षीच येतो, त्याच्यातून 10 ते 15 मुसलमान समाजाचे तरुण बाजूला येतात, चादर घेऊन मंदिरात प्रवेश करण्याचा प्रयत्न करतात, आग्रह धरतात, हट्ट धरतात की नाही आम्हाला चादर इथे चढवायचीच आहे। पहिला हे लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे गड किल्ल्यांवर अतिक्रमण सुरू केलं। आपल्या प्रत्येक गड किल्ल्याच्या आजूबाजूला झालेलं अतिक्रमण, ज्याच्यावर आमचं हे हिंदुत्ववादी सरकार आल्यानंतर ते अतिक्रमण हटवण्याची सुरुवात झालेली आहे। पण मुद्दा महत्त्वाचा असा आहे की पहिला आपल्या गड किल्ल्यांना टार्गेट केलं, तिथे अतिक्रमण वाढवली। आता तर आपल्या त्र्यंबकेश्वर सारख्या मोठ्या धार्मिक स्थळाचा कब्जा घेण्याचा प्रयत्न चालू झालेला आहे। आज त्र्यंबकेश्वर होईल, उद्या सिद्धिविनायक होईल, परवा महालक्ष्मीचं मंदिर होईल, त्यानंतर पंढरपूरचं मंदिर होईल। म्हणजे गड किल्ल्यातून पहिला प्रवास जो सुरू झाला तो आपल्या मंदिरापर्यंत पोहोचलेला आहे। आणि आता त्यानंतर आपल्या घरापर्यंत, घराच्या उंबरठ्यावर अगर येऊन चादर चढवण्याचा प्रयत्न झाला तर त्याबद्दल आश्चर्य वाटण्यासारखी गोष्ट नाही। कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज।